वचन त्याला बाटली घेऊन येऊ. त्याला बाटली होईल रे ती आता. रुपणे तुझे नियलतांग सेंकांचांग मोजा रिंगलांग अंजायो बेगीन तू काच्या शेतांग अरे पॉप वार रे होईल रे त्याला बाटली ती. तो गॅस स्टोव दिसती पडता तुका. होय होय दिसता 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 दिसता. तो गॅस स्टोव ती ऑन कर आणि फोना उचलाय मागीर सगळें दिसती पडटलें. तुझो तू